तो हेलो गाइस, मैं हूं आपका दोस्त रोहन और आप देख रहे हैं RMID यूट्यूब चॅनल। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेटास्प्लॉइट कसा क्रिएट करायचा आणि कसा यूज करायचा तो शिकवणार आहे। तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा आणि हा जर व्हिडिओ सर्वाइव्ह झाला तर नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला यूट्यूब चॅनलवरच मिळेल, तर नाही झाला तर आपल्याला व्हिडिओ टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल। तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। तर फर्स्ट कमांड आपली अशी आहे, तर MSF वेनम टाईप करायचं आपल्याला। तर MSF वेनम टाईप केल्यानंतर -P टाईप करायचं आहे, अँड्रॉइड टाईप करायचं आहे, फ्लॅश द्यायचं आहे, मीटर टाईप करायचं आहे। स्पेलिंग पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं काय म्हणतात त्याला टेक्स्ट देऊन टाकेल। तर मीटर टाईप केल्याच्यानंतर थोडी मिस्टेक झाली, मीटर टाईप केल्याच्यानंतर रिवर्स TCP करायचं आहे, फ्लॅश देऊन रिवर्स TCP करून डॉट काय म्हणतात त्याला ते द्यायचं आहे। 1 मिनिट, रिवर्स TCP दिल्याच्यानंतर आपल्याला L होस्ट द्यायचा आहे, म्हणजे होस्ट टाईप करायचा आहे। तर सिम्पली होस्ट पेस्ट करतो माझा, म्हणजे होस्ट नंबर पेस्ट करतो। तर आपल्याला आपला होस्ट नंबर माहिती करायचा असेल तर IF config नाव टाकायचं, टर्मक्सवर तर होऊन जाते। तर एअरपोर्ट 4 अंकी टाकायचं आहे, कोणताही टाकू शकतात 4 अंकी। तर एअरपोर्ट टाकून राईटचं चिन्ह करून R-SD कार्ड करायचं आहे, .SD कार्ड डॉट म्हणतो फ्लॅश। आपल्याला जेही ॲप म्हणजे ॲपला जेही नाव द्यायचं आहे ते एंटर करायचे। तर मी फटाफट एंटर करून देतो त्याला नाव। तर माझ्या APKला नाव मी test.apk नाव देतो आहे, तर स्टार्ट करून टाकतो। तर हे स्टार्ट झालेले, वेळ करूया म्हणजे पाहूया किती मिनिटात होत आहे, म्हणजे ॲप्लिकेशन किती मिनिटात क्रिएट करून होतं आहे, मला आपलं पेलोड किती मिनिटात क्रिएट होतो आहे। तर पाहूया, तर फारसा वेळ नाही लागत, परंतु शोधू तरी एक मिनिट म्हणतो मी, अर्धा मिनिट लागू शकतो, तर थांबावं लागेल तुम्हाला। तर फटाफट होते का नाही लागू शकतो फारसा। तर क्रिएट झालेले तर 10.91 KBचं झालेलं आहे, बाईट्सचं KB नसतं होते, तर बाईट्समध्ये होत आहे। तर झालेलं तर तुम्हाला दाखवतो मी कसं चाललं। तर ही टेस्टचं मी आधीवरच बनवलं, टेस्ट टी केलेलं आहे मी आता बनवलेलं ॲप्लिकेशनचं नाव। तर ती सेव्ह झालेली आहे टेस्ट टी नावाची ॲप्लिकेशन। तर यानंतर आपल्याला NSF कन्सोल ओपन करायचे। तर मी फटाफट NSF कन्सोल ऑन करून घेतो आणि आपला जो ॲप्लिकेशन आहे तो माझ्या दुसऱ्या फोनवर शेअर करतो। तर फटाफट शेअर करून घेतो मी, ते आपल्याला शेअर व्हॉट्सअपवर करायचं आहे, तर त्याच्यामुळे मी हा पार्ट कट करून टाकतो। तर मी माझ्या दुसऱ्या फोनमध्ये घेतलेली ती, तर मी म्हणजे MSF कन्सोल ओपन होऊस तर आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घेतो। तर MSF कन्सोल इन्स्टॉल होऊस तर मी आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करतो, व्हिडिओ सोडू नका। MSF कन्सोल स्टार्ट होतं आहे आपलं, स्टार्ट द Metasploit Framework consoles. Damn it. Say I can say. आपलं Metasploit इन्स्टॉल झालेले, म्हणजे MSF कन्सोल झालेले स्टार्ट।
MSF कन्सोल स्टार्ट झाल्याच्या नंतर आपल्याला कमांड द्यायची आहे यूज एक्सप्लॉइट फ्लॅश एक मिनिट एक्सप्लॉइट नाव चुकलं एक्सप्लॉइट राईट फ्लॅश करायचं आहे मल्टी करायचं आहे एक मिनिट फ्लॅश मल्टी करायचं आहे त्याच्यानंतर फ्लॅश द्यायचा आहे हँडलर करायचं आहे HNDR हँडलर तर इंटर प्रेस करायचं तर अशा प्रकारे एक्झिक्यूट होऊन जाईल ते. तर याच्यानंतर आपल्याला आपला जो सेल आहे तो सेल इन्स्टॉल म्हणजे ॲड करायचं आहे सेट करायचं आहे तर सेट पेलोड करायचं आहे आणि त्यानंतर अँड्रॉइड करायचं आहे अँड्रॉइड टाईप करायचं आहे आणि अँड्रॉइड टाईप केल्याच्यानंतर फ्लॅश देऊन मीटर टाईप करायचं आहे आणि मीटर टाईप केल्याच्यानंतर रिव्हर्स TCP एक मिनिट तर रिव्हर्स TCP तर एंटरप्राइज करायचं त्याच्यानंतर तर आपलं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे दुसऱ्या फोनमध्ये. तर आपण आता इथे आपण सेट होस्ट करूया हेलोस्ट तर माझं हेलोस्ट पेस्ट करतो मी. तर यानंतर सेट करायचं आहे आणि एल पोर्ट करायचं सॉरी एक मिनिट कट सेट एल पोर्ट आपलं एअरपोर्ट काय होतं तुमच्या लक्षात आहे का तर 4570 होता तर तोही सेट झालेला आहे. तर आता आपण एक्सप्लॉइट टाईप करूया आणि जे आपलं ॲप्लिकेशन आहे ते इन्स्टॉल पूर्ण प्रकारे झालेलं आहे. थांबा एक मिनिट आय थिंक झालं आहे तर एक मिनिट थांबा ते चांगल्या प्रकारे ऑन होऊन दे. तर एक मिनिट हे झालं आता स्क्रीन बंद झाली एक मिनिट तर एक्सप्लॉइटवर टॅप म्हणजे इंटरप्रेस करा. तर जसं मी ॲप्लिकेशनवर क्लिक करतो त्याचं सेशन क्रिएट झालेले आहेत सेंड सेशन फील्ड तसं काय नाही सेशन स्टार्ट झालेलं आपलं सेशन 2 आणि सेशन 1 ओपनेट दाखवत आहे. तर आपण सिम्पली हेल्प टाईप करूया एक मिनिट हेल्प आणि हेल्प टाईप केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही कमांड्स पाहिजे आहेत ते सर्व मिळून जातील आणि सर्व एक्झिक्यूटसुद्धा होतील. तर आपला व्हिडिओ इथवरच कारण आपण जास्त काही दाखवू शकत नाही कम्युनिटी गाईडलाईन्समुळे. तर मी तरी तुम्हाला जे आपलं SMS आहेत ते डब करून दाखवतो म्हणजे आपल्या फोनमध्ये ॲक्सेस करून दाखवतो. तर सिम्पली आपल्याला कमांड द्यायची डब SMS एक मिनिट SMS आणि सिम्पली प्रेस करायचे म्हणजे इंटर करायचे. तर 16 आपल्याला म्हणजे SMS मिळालेले आहेत. तरी तुमच्या कन्फर्मेशनसाठी मी एक नवीन सेशन क्रिएट करतो आणि दाखवतो की झालेली की नाही. तर या साईडला बघू शकता आपण डब झालेली आहेत आणि भेटूया पुढच्या वेळेमध्ये. आज एवढंच. तर तुम्हाला याच्या पुढे अजून काही पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्स फॉर वॉचिंग अँड बाय बाय. बेस्ट ऑफ लक फॉर हॅकिंग.